नमस्कार, मी माधवी नेमकर. एक महत्वपूर्ण माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ मी शूट करते. कोविड रुग्णांसाठी म्हणजे ज्यांना कोविड होऊन गेलाय त्यांना काही शारीरिक आणि मानसिक त्रासांमधनं जावं लागतंय. तेही थोड्या कालावधीसाठी नाही तर 1 महिना, 2 महिना, 3 महिने दीर्घकाळासाठी सामोरं जावं लागतंय अशी लक्षणं दिसून येत आहेत. सो अशा परिस्थितीकडे दुर्लक्ष करू नका आणि यासाठीच सकाळ आणि योग ऊर्जा यांनी एक प्रोग्राम अरेंज केलाय ज्याचं नाव आहे पोस्ट कोविड रिकव्हरी प्रोग्राम. योग चिकित्सांच्या आणि तंत्रज्ञांच्या टीमने तयार केलेल्या या योगसत्रामध्ये तुम्ही नक्की सामील व्हा आणि कोविड नंतरच्या लक्षणांपासून मुक्त व्हा. छान निरोगी ताजतवानं आयुष्य अनुभवा. आणि हो, सत्र सुरू होण्यापूर्वी तुमची वैद्यकीय आणि कोविड संबंधीची विस्तृत माहिती घेण्यात येईल. अतिशय सुरक्षित आणि नियोजनबद्ध असा हा कार्यक्रम आहे. झूम वेबिनारवर या प्रोग्रामचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याची नोंदणी सुद्धा सुरू झाली आहे आणि ई सकाळवर त्या संबंधीची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. सो प्लीज हा कार्यक्रम अजिबात चुकवू नका. थँक्यू.